मंदिर म्हणजे वाशीमधील वन ऑफ द पीसफुल टेम्पल म्हणून ओळखले जाते। तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे। सर्व बाजूनी ग्रीनरी आहे। मंदिराच्या प्रवेशद्वाराआधीच एक मोठा तलाव बघायला मिळतो। आजकाल आपल्याला रोज संध्याकाळी इथे मायग्रंट्स बर्ड बघायला मिळतात आणि ते म्हणजे सीगल्स, आपल्या सर्वांच्या ओळखीचे, जे लहान मुलांना अतिशय आकर्षित करतात। मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला भव्य शिवमंदिर बघायला मिळते। अतिशय सुंदर आणि सुबक तऱ्हेने ह्या मंदिराचे बांधकाम केलेले आहे। गाइस, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा। गुढीपाडवा म्हणजे मराठी माणसासाठी फार महत्त्वाचा दिवस असतो, कारण आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होत असते आणि कुठल्याही वर्षाची सुरुवात ही आपण एखाद्या शुभ गोष्टीने करतो। आणि म्हणूनच मी वाशी येथील जागृतेश्वर मंदिर, जे महादेवाचं मुख्य मंदिर आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, मी तिथे आलेली आहे। हे मंदिर मुख्यतः महादेवाचं आहे, शिवाचं आहे। ह्याच्यासोबतच तुम्हाला आणखी साईबाबा, त्याच्याचबरोबर स्वामी समर्थ, दत्तात्रय आणि गावदेवी ह्या सगळ्यांची मंदिरं माझ्या मागे तुम्हाला बघायला मिळतील। सो एक एक करून आपण आता दर्शन घेऊया आणि आपल्या व्लॉगला सुरुवात करूया। सो प्लीज माझ्या बरोबर चला।
त्याच्याचबरोबर साईबाबा, दत्तात्रय आणि स्वामी समर्थांचं पण मंदिर इथे आहे. सो माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे ते मंदिर आहे. चला दर्शनाला. माझ्या उंचीच्या तुलनेत खूपच वर आहे, त्याच्यामुळे मला काही घंटा वाजवता येत नाही. मी थेट मंदिरातच प्रवेश करते. हरिआई मंदिरचं दर्शन झाल्यानंतर आता मी शनी मंदिराच्या समोर उभी आहे. माझ्या मागे हे जे मंदिर आहे ते शनी मंदिर आणि भगवान हनुमंताचं मंदिर आहे. सो आपण आता हेही एक्सप्लोअर करूया. चला.